नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे योगेश आणि मी तुम्हाला अशा गोष्टी सांगतो ज्या तुम्ही लहानपणापासून ऐकत आलेले आहात आपल्या आजीकडून, आजोबांकडून. आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्टीची आठवण करून द्यायची राहिली आणि ती म्हणजे तुम्ही स्टोरी तर ऐकता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्याकडे पण अशा गोष्टी असतील तर आम्हाला जरूर पाठवा. आणि जास्त काही न बोलता चला नवीन स्टोरीला मी सुरुवात करतो. तर मित्रांनो, आजची गोष्ट ज्याने पाठवले त्यांचं नाव आहे पंकज. तर आपण पंकजचं मी प्रथमतः आभार मानतो आणि गोष्टीला सुरुवात करतो. मे महिन्याची सुट्टी झाली आणि कोकणामध्ये येणाऱ्या गाड्यांची गर्दी वाढली आणि त्याच गर्दीमध्ये एक कुटुंब होतं, गिरीशचं कुटुंब. गिरीश हा 16-17 वर्षाचा मुलगा. त्याच्या कुटुंबामध्ये आई, वडील, एक छोटा भाऊ आणि गिरीश असे 4 जण चांगला महिनाभर गावी राहण्याचा विचार करून निघाले. आपण कोकणी माणसं राहतो मुंबईमध्ये, पण आपलं जे मन असतं ते असतं कोकणामध्ये. आणि गिरीशचं पण कुटुंब चांगला महिनाभर राहण्याचा विचार करून गावी आले. गिरीशांचं घर मोठं होतं पण ते बंद असल्यामुळे त्यांचे शेजारी पडवल यांना त्यांनी त्यांच्या घराचं काम चालू होतं म्हणून राहायला दिलेला. आता त्या घरामध्ये दोनच कुटुंब राहत होते, एक सावंत कुटुंब म्हणजे गिरीशचं कुटुंब आणि दुसरं पडवल ते पंकजचं कुटुंब. पहिल्या दिवशी मुलं प्रवास करून थकली होती, ते घरी आले आणि झोपून गेले. त्यांच्या घरापासून समुद्रकिनारा हा 700-800 मीटरवरती असेल. त्यांनी दुसऱ्या दिवशी बीचवरती जाण्याचा प्लॅन बनवला. गिरीशला आता बीचवरती न फिरता त्याला त्या जंगलामध्ये जाण्याची चूल लागलेली. त्यांनी पंकजला जंगलमध्ये येण्यासाठी सांगितलं पण पंकज तयार नव्हता, कारण गिरीश ज्या ठिकाणी जाण्याचं बोलत होता त्या ठिकाणी जाण्यासाठी पंकजच्या वडिलांनी पंकजला मनाई केलेली. पण गिरीश पंकजचं ऐकेल हे तर पॉसिबल नव्हतं, कारण गिरीश हा मुंबईमध्ये वाढलेला मुलगा, तो पंकजचं ऐकायला तयार नव्हता. गिरीश आणि त्याचा छोटा भाऊ महेश, महेश हा गिरीशपेक्षा 1-1.5 वर्षांनी छोटा असेल. जर गिरीशचं वय 16-17 होतं तर महेशचं 15-15 असेल. हे दोघे जंगलमध्ये जाण्यासाठी निघाले पण त्यांनी पंकजला असं सांगितलं की तू इथेच थांब, आम्ही येईपर्यंत इथून तू जाऊ नकोस, जर तू घरी गेलास तर मोठा प्रॉब्लेम होईल. पंकज हा बीचवरतीच बसलेला होता. त्याला 1-2 तासानंतर हे दोघे लांबून येताना दिसले. पंकजच्या जीवामध्ये जीव आला. ते जवळ आल्याच्या नंतर ते पंकजला त्या जागेबद्दल सांगायला लागले की अरे भारी होतं, मस्त होतं, तू आला नाहीस, तू मिस केलंस, असं तसं. आणि तेवढ्यात महेशने असे तोंडातून शब्द काढले, अरे पण थोडासा प्रॉब्लेम झाला, असं बोलणार. तोच गिरीशने महेशला थांबवला आणि महेशने त्याचं बोलणं टेक ओव्हर केलं की नाही रे भरपूर मजा आली. आणि बोलता बोलता ते लोक घरी पोचले. सर्व घरी त्यांच्या जेवणासाठी वाटच बघत होते. मुलं आल्याच्या नंतर सर्व लोक जेवायला बसले. आज जेवणासाठी मटण बनवलेलं. मुलं जेवायला बसले आणि जेवता जेवता गिरीश हा 2-3 माणसांचं जेवण खाऊन गेला. हे त्याच्या घरच्यांसाठी शॉकिंग होतं पण त्यांना वाटलं चल सकाळपासून मुलं बाहेर होती आणि आता त्यांना भूक पण लागली असेल तर गिरीशने खाल्लं असेल. आणि त्या लोकांनी सोडून दिलं. परत रात्री तोच सीन. परत गिरीशने 2-3 माणसांचं जेवण जास्त खाल्लं. आता हे घरच्यांसाठी थोडं नॉर्मल नव्हतं पण घरच्यांनी जास्त विचार न करता तेव्हाही सोडून दिलं. घर हे मोठं होतं, 1+1 होता. तर वरती गिरीशची फॅमिली झोपली आणि खाली पंकजची फॅमिली झोपली. रात्री 12-1च्या दरम्यान गिरीश झटकन उठला आणि त्याने आईला विचारलं कडक आवाजामध्ये, किती वाजले? आईने घड्याळाकडे बघून सांगितलं की 12:30 झालेत. गिरीश जसा उठलेला तसाच पटकन झोपला. परत 1-1.5 तासानंतर गिरीश परत झटकन उठला
परत त्याने आईला तोच प्रश्न विचारला, किती वाजले? ते पण कडक आवाजामध्ये। आईने त्याला सांगितलं की 1:30 वाजले, आणि तो परत तसाच झोपला। पण हे आईसाठी आता नॉर्मल नव्हतं, पण आपण जास्त विचार करत नाही, आणि आई पण झोपून गेली। आणि नंतर 3:00 च्या आसपास गिरीश ओरडत उठला, आणि तो धावत धावत पूर्ण घरामध्ये फिरू लागला। आणि फिरता फिरता तो खालच्या रूममध्ये, म्हणजे जिथे पंकजांची फॅमिली होती त्या रूममध्ये गेला। याचा ओरडण्याचा आणि धावण्याचा आवाज ऐकून दोन्ही फॅमिली उठल्या। सर्वांनी उठले, लाईट ऑन केली, आणि ते गिरीश जवळ गेले आणि गिरीशला विचारलं की का धावतोयस, काय झालं आहे? असं विचारणार तोच त्यांच्या घरावरून कोणीतरी, म्हणजे जे घराचं छप्पर होतं त्या छप्परवरून कोणीतरी धावत गेला। आणि हे सर्वांच्या लक्षात आलं। आता हे पंकजचे पप्पा म्हणजे बाबा समजून गेले होते की हे काहीतरी दुसरंच आहे। आणि त्यांनी एका माणसाला फोन लावला। आवाज एवढा भयानक आणि जोरात होता की हे लोक ग्राउंड फ्लोअरवरती असताना त्यांना छप्परवर धावण्याचा आवाज हा क्लिअर येत होता। तो आवाज ऐकून सर्व घाबरले होते। आणि त्याच्यामुळं पंकजच्या बाबांनी त्या माणसाला बोलवून घेतला। तो माणूस घरी आल्याच्या नंतर त्याने गिरीशला परत तो प्रश्न विचारल्याच्या नंतर गिरीशने सांगायला सुरुवात केली की मी झोपलेला असताना कोणीतरी येऊन मला उठवत होता की चल टाईम झाला। म्हणून मी आईला 2-3 वेळा विचारलं किती वाजले। आणि त्याच्यानंतर मी झोपलेला असताना कोणीतरी माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला बोलवती चल टाईम झाला। मी डोळे उघडून बघितले तर एक भयानक आणि विद्रूप असा चेहरा माझ्या समोर होता, आणि तो बघून मी धावत धावत खाली आलो। एवढं ऐकल्याच्या नंतर त्या माणसाला संपूर्ण गोष्ट लक्षात आली होती की याच्यासोबत काय झालं आहे। त्यांनी त्याच्यानंतर मग गिरीशच्या परिवाराला, म्हणजे आईला आणि वडिलांना सांगितलं की तुम्ही जास्त दिवस आता गावामध्ये राहू नका, उद्या सकाळी तुम्ही निघून मुंबईला निघून जा। आणि दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर गिरीश आणि त्याची फॅमिली ही मुंबईला रवाना झाली। गिरीश तर मुंबईला गेला, पण मुंबईला गेल्याच्या नंतर हा प्रॉब्लम सॉल्व होणार होता की हा प्रॉब्लम अजून वाढणार होता? आणि त्या दिवस गिरीशने महेशला एक गोष्ट सांगताना थांबवलं होतं, आणि ती गोष्ट काय होती? आणि गिरीश आणि महेशने अजूनपर्यंत त्यांच्यासोबत त्या जंगलमध्ये त्या दिवशी त्या 2-3 तासामध्ये काय झालं होतं हे कोणालाच अजूनपर्यंत सांगितलं नव्हतं। आता हा प्रॉब्लम कोणाला फेस करायला लागणार होता? गिरीशला, पंकजला की अजून कोणाला? हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, ही जर गोष्ट तुम्हाला ऐकायची असेल, तुम्ही किती उत्सुकतेने ह्या सेकंड पार्टची वाट बघत आहात हे मला कमेंटमध्ये सांगा। आणि तुमची उत्सुकता बघूनच मी दुसरा पार्ट रिलीज करेन। तोपर्यंत ऐकत रहा सोनू की स्टोरी। तर मित्रांनो, जास्तीत जास्त कमेंट करा, आणि तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त लवकरात लवकर कमेंट करणार तेवढ्या लवकरात लवकर मी हा सेकंड पार्ट तुमच्यासाठी घेऊन येईन। आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा। आणि तुमच्याकडे पण जर अशा गोष्टी असतील तर आम्हाला आमच्या इंस्टाग्राम ID वरती किंवा ईमेल ID वरती तुम्ही पाठवू शकता। तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत कमेंट करत राहा, कमेंट करायला विसरू नका।